चांगला झाल्यामुळे बुलढाणा येथील पेन टाकळी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. कालव्यावरील लाभधारक शेतकरी सिंचनापासून वंचित आहे. पाणी न सोडल्यामुळे कालव्यावर शेतकऱ्यांनी 11 जानेवारी रोजी उपोषण सुरू केले आहे. यावर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे पेन टाकळी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. सिंचन विभाग मेहकरांनी महासंघ पाणी हेतू परस्पर केवळ कोपरबंधाऱ्यावर सिंचन करण्याचा घाट घातला आहे. कालव्यावरील लाभधारक शेतकरी सिंचनापासून वंचित आहेत. रब्बी हंगामाला पाण्याची जरूरत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा यांना याबाबत निवेदन देण्यात आले. घाटनांद्रा, वरवंड, उटी, बोथा, लोणी, काळे, बरडा, देळक, गोमेधर या भागात हब्बी हंगामाला पाण्याची गरज आहे आणि पाणी न सोडल्यामुळे उपोषण कालव्यावर सुरू केले आहे. उपोषणाला रवींद्र रावसाहेब देशमुख, संजय राठोड, श्याम पंडितराव देशमुख, विष्णुदास जयसिंग राठोड, भास्कर संपत जाधव, संजय सुळकर, पंडित धोटे, श्यामराव आंधळे, बाजीराव काळे, राजेश आकुड, गजानन देशमुख आदी शेतकरी उपोषणाला उपस्थित होते. विविध मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात आले. उपोषणाची दखल न घेतल्यास रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. तुकाराम राठोड, AI News, जालना.